नमस्कार, रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला संक्रांत स्पेशल एक पारंपरिक रेसिपी दाखवते, तिळकुट. अगदी सोपी रेसिपी आहे. आपण इकडे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि ते आपण भाजून घेणार आहोत. इकडे मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत. आपण कढईत घालूया. जास्त भाजायचे नाहीयेत, अगदी म्हणजे लाल होईपर्यंत नाही भाजायचे, साधारण भाजून घ्यायचे. ही रेसिपी झारखंड आणि बिहारमध्ये पण बनवली जाते आणि त्याला तिकडे तिळकुट म्हणतात. तीळ साधारण भाजायला आला ना की असा वेगळा असा सुगंध सुटतो. आपला तीळ जो आहे तो भाजून झालेला आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. हा थोडासा थंड होऊन द्यायचा आहे आणि आपण मिक्सर मधनं बारीक करून घेणार आहोत. थोडंसं जाडसर करायचं आहे, अगदी बारीक नाही करायचं. तीळ थंड झालेले आहेत. आता आपण हे थोडेसे हाफ क्रश करून घेऊया. बघूया झालेत का? झालेले आहेत, कारण आपल्याला अगदी बारीक नाही करायचे. तर आपण आता हे काढून घेऊया. हे सगळे आपण एका बॉलमध्ये काढून घेतलेले आहेत. यात आपण पिठी साखर घालणार आहोत. साधारण 4 टेबलस्पून पिठी साखर घेऊया. आणि जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडी साखर ऍड करू शकता. आणि थोडीशी वेलची पावडर 1/4 टीस्पून, त्याने छान स्वाद येतो. आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स आपण बारीक केलेले आहेत. यात मी घेतले बदाम आणि पिस्ता. थोडे वरती डेकोरेशनला ठेवूया आणि हे मिक्स करून घेऊया. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. इकडे मी साखर घेतलेली आहे, पण तुम्ही गुळही घेऊ शकतात. जेवढं तीळ असेल त्याच्या अर्धा आपण गुळ घेणार आहोत, पण गुळ घातल्यावर तुम्हाला हाताने मिक्स करायला लागणार आहे. तिळकुट तयार आहे. आपण काढून घेऊया. आपण ह्याला उरलेल्या बदाम पिस्तानी गार्निश करूया. थंडीच्या दिवसात शरीराला तीळ हे अतिशय चांगले असतात, तेव्हा हे जरूर करून बघा या संक्रांतीला. आणि तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.